अकोले मतदारसंघात प्रस्थापित नेतृत्वाच्या विरोधात विरोधकांनी एकास एक उमेदवार देण्याचं ठरवलं होतं आणि आता अकोल्यात पिचड घराण्याला विरोध करण्यासाठी सर्वांनीच एकी केल्याचं दिसून येत आहे. आमदार वैभव पिचड यांचा पराभव करण्यासाठी अकोले मतदारसंघातून पिचडांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी मानले जाणारे अशोक भांगरे यांनी डॉक्टर किरण लहामटे यांना बळ दिलंय. कम्युनिस्ट पक्षाचे अजित नवले आणि स्वाभिमान पक्षाचे दशरथ सावंत यांनीही आपला उमेदवारी अर्ज न भरता लहामटे यांना पाठिंबा दर्शवला आहे. अपक्ष उमेदवार शकुंतला धराडे आणि गणेश काशीनाथ मध्ये यांनीही एकाच भूमिकेवर शिक्कामोर्तब करत आपला उमेदवारी अर्ज मागे घेत लहामटे यांनाच पाठिंबा दर्शवला आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी आदेश वाकडे यांनी, पाहुयात. ज्याप्रमाणे भांगरे साहेबांनी सांगितलं की काही उमेदवार त्यांच्या संपर्कात होते परंतु त्यांना उचलण्यात आलेलं आहे. माझ्या बाबतीमध्ये अशा प्रकारचा प्रसंग झाला, परंतु मी इतका खंबीर आहे आणि माझा समाज इतका खंबीर आहे, पूर्ण तालुक्याला ठाकर समाज आणि त्यांची नीतिमत्ता काय आहे हे सर्व समाजाला माहीत आहे. मी त्यांना खडसावून सांगितलं तुम्ही आज मला उचलाल परंतु उद्या तुमची काय अवस्था मी करेल याची गॅरंटी या तालुक्यामध्ये कुणीच देऊ शकणार नाही किंवा मी सुद्धा देऊ शकणार नाही. म्हणून मला खूप दबाव तंत्र वापरलं, माझ्या आई वडिलांवरती सुद्धा त्या ठिकाणी दबाव तंत्र वापरलं, पण त्यांनी सुद्धा या दबाव तंत्राला जुमावता माझा मुलगा जो करेल ते योग्य असेल आणि त्याबद्दल आम्ही त्याच्या मताशी दुमत असणार आहे. सगळे निर्णय जे असतो तो स्वतः घेईल. मी दबावावर बळी न पडता या जिकडे सत्ता चालली आहे किंवा आतापर्यंत ज्यांनी सत्तेचा उपभोग घेतलाय आणि आम्हाला ज्या सर्व सामान्य गरजांपासून वंचित ठेवले त्या गरजा जर आम्हाला तो सत्ताधारी पक्ष किंवा तो सत्ताधारी माणूस जर देत नसेल तर जनता ज्या बाजूला आता चालले जनमत ज्या बाजूला ज्या लोकांच्या गोरगरिबांच्या तोंडून ज्या माणसाचा शब्द निघतोय त्या माणसाच्या मागे गेलं तर कधीही ते योग्य ठरेल. म्हणून अशा प्रकारच्या दबावतंत्राला बळी न पडता मी माझ्या पद्धतीने सुरक्षित स्थळी राहून योग्य त्या मार्गाने सकाळी कुणालाही न सांगता शासकीय पद्धतीने मी तो उमेदवारी अर्ज मागे घेतलेला. आमिष वगैरे दाखवलं, पैशाचं खूप आमिष दाखवलं गेलं, परंतु त्यांना मी एकाच भाषेमध्ये उत्तर दिलं की डॉक्टर गणेश मध्ये हा प्राध्यापक आहे, सातव्या वेतन आयोगाने त्याला 1 लाख महिन्याला पगार आहे, आम्ही पैशाची कोणी मिंदे नाही, आम्हाला सर्वसामान्य सेवा गरिबांच्या सेवा मिळाव्यात एवढीच आमची अपेक्षा आहे. विकास हा आमचा एवढाच तालुक्याचा अजेंडा असणार आहे किंवा आराखडा असणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपली उमेदवारी अर्ज घेण्याची आज शेवटची तारीख होती आणि अकोले मतदारसंघामध्ये शकुंतला धराडे आणि गणेशमध्ये या अपक्ष उमेदवारांनी आपला उमेदवारी जो अर्ज आहे तो आज मागे घेतलेला आहे आणि त्यांनी थेट राष्ट्रवादीचे उमेदवार डॉक्टर किरण लामटे यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच आपल्याला अकोले मतदारसंघात असं चित्र दिसतं की नक्कीच पिचडांच्या अडचणींमध्ये या ठिकाणी वाढ झाल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. यापूर्वी अजित नवले असतील किंवा अशोक भांगरे असतील किंवा दशरथ सावंत असतील यांनी सुद्धा थेट डॉक्टर किरण लामटे यांना आपला पाठिंबा दर्शवलेला होता. हे सर्व विरोधक एकंदरीतच आपल्याला एकवटल्याचं या ठिकाणी दिसून येतं आहे आणि एकास एक उमेदवार देण्याच्या तयारीत हे सर्व लोक आहेत आणि आज त्यांची पत्रकार परिषदसुद्धा झाली आणि त्यांनी असं सांगितलं आहे की आम्ही सर्व पिचडांना या ठिकाणी विरोध म्हणून या ठिकाणी एकास एक उमेदवार देणार आहे आणि आमचा पूर्णपणे पाठिंबा हा डॉक्टर किरण लामटे यांना असेल, राष्ट्रवादीच्या उमेदवाराला असेल असं या सगळ्या विरोधकांनी सांगितलंय. पण अकोले मतदारसंघामध्ये 2,68,000 हे मतदार आहे. हे मतदार आता डॉक्टर किरण लामटे यांना पुन्हा एकदा डॉक्टर किरण लामटे यांना निवडून देणार की पुन्हा एकदा पिचड घराण्याला म्हणजेच वैभव पिचड यांना पुन्हा एकदा संधी देणार हे बघणं औचुक्याचं राहील. पण हे सर्व चित्र आपल्याला 24 तारखेलाच या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. आदेश वाकडे, MKN News, अकोले.